नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। केसरकरांचा विजय पक्का, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास। उद्धव ठाकरे कपाळावर पडलेला माणूस, नारायण राणेंची टीका। आणि जुन्यांनी 15 वर्षात काय केलं, आमचा अर्चना घारेंना पाठिंबा, महिला कार्यकर्त्यांच्या भावना। आता पाहूया सविस्तर बातम्या। राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं आहे। जिल्ह्यात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सावंतवाडीत प्रचारसभा होणार आहे। या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील कुडाळ तालुक्याच्या हद्दीत असलेल्या झाराप गावात बॅनरबाजी करण्यात आली आहे। पाहूयात। राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातही राजकीय वातावरण तापलं आहे। जिल्ह्यात आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सावंतवाडीत प्रचार सभा होणार आहे। या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावरील कुडाळ तालुक्याच्या हद्दीत असलेल्या झाराप गावात बॅनरबाजी करण्यात आली आहे। या बॅनरवर मुख्यमंत्री शिंदे यांना काही प्रश्न विचारण्यात आले आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रचारासाठी येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावीत असं या बॅनरवर लिहिलं आहे। सुषमा अंधारेंचं कुडाळातील संपूर्ण भाषण पाहूयात। 2 मतदारसंघात 2 पोरं उभी केली, तिसरं पोरगा असतं तर ते पण सावंतवाडीत उभं केलं असतं। नशीब 2च पोरं आहेत। आता ही सगळी घराणेशाही आपण सहन करायची का? तर त्यावर कोणीतरी म्हटलं, मग ठाकरेंचं काय? दादा, ठाकरेंच्या घराण्याला एक दैदिप्यमान वारसा आहे। ठाकरेंच्या घराण्यातलं जे नाव प्रबोधनकार ठाकरे आहे, या प्रबोधनकारांचं महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये एक अद्वितीय स्थान आहे। महाराष्ट्राच्या विचार विश्वामध्ये आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये प्रबोधनकारांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे। प्रबोधनकारांचे चिरंजीव वंदनीय बाळासाहेब यांनी या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित ठेवण्यासाठी, महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी अवघा देह झिजवला, जीवाचं रान केलं, हाडाची काढ केली, शिवसेनेचा वटवृक्ष वाढवला। त्यांची सर, त्यांची लायकी तुम्ही काढू शकता, तुम्ही त्यांचं नाव घेण्याच्या लायकीचे नाही आहात। आणि त्या वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव साहेब यांनी कोरोना काळात आमचा जीव वाचवला। कोरोना काळात जर त्यांनी काम केलं नसतं तर 4 आणि 12 आज टीका करायला शिल्लक राहिले नसते। ते उद्धव साहेबांनी कोरोना काळात केलेलं काम आहे, म्हणून ही जनता सुखरूप आहे। पण तरी सुद्धा त्यांच्यावरती या सगळ्या घराणेशाहीला आता आपण साथ देणार का, हे आपण ठरवायचं। या गुंडागर्दीला आपण साथ देणार आहात का, आपण ठरवायचं। अशी अर्वाच्य आणि अश्लील अश्लाघ्य भाषा वापरणाऱ्या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे, म्हणून इथं मशाल पेटली पाहिजे। ही मशाल फक्त एक आमदार निवडून आणायचा आहे म्हणून नाही, तर ही मशाल इथली गुंडागर्दी गाडायची आहे, इथली दडपशाही गाडायची आहे, इथला दहशतवाद गाडायचा आहे, म्हणून गरजेची आहे। किती गुंडागर्दी करावी? का महाविकास आघाडीचं सरकार गरजेचं आहे? का या सिंधुदुर्गाला नव्या नेतृत्वाची गरज आहे? वैभव नाईक जर आज इथे निवडून आले तर उद्याच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते राज्याचं नेतृत्व करू शकतात। राज्याचं नेतृत्व करण्याची संधी या माणसाला मिळू शकते। आणि का ते गरजेचं आहे? ज्या लोकांनी आता महापुरुषांचा अवमान चालवलेला आहे, काय पद्धतीने महापुरुषांचा अवमान करत आहे। महापुरुषांची खोटी शपथ एकनाथ शिंदेंनी घेतली आणि खोटी शपथ घेऊनही मराठ्यांना न्याय दिला नाही। तिकडे मोदींनी इंदू मिलच्या स्मारकावरती वीट एक कुदळ मारली, 10 वर्ष झाले त्याच्यात एक वीट साधी रचली नाही। अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं करतो म्हणाले, स्मारक वगैरे काहीच उभं राहिलं नाही। आणि मालवण मधला छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यावर अत्यंत कुत्सितपणे, बेदरकारपणे, अजिबात परवा नसल्यासारखे दीपक केसरकर म्हणतात, अहो ठीक आहे ना, पुतळा पडण्याची घटना होऊ शकते, अशी छोटी घटना घडली तर त्यात काय एवढं? छत्रपती शिवराय म्हणजे आमचा ध्यास आहे, छत्रपती शिवराय म्हणजे आमचा श्वास आहे, छत्रपती शिवराय महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, छत्रपती शिवराय म्हणजे आमच्या धमन्यातून वाहणारा जिवंत इतिहास आहे। त्या छत्रपती शिवरायांचं स्मारक पडणं, त्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणं हे या लोकांना आम बात वाटते?
तो शिवरायांचा पुतळा पडल्यावर सगळ्यात आधी निषेध नोंदवण्यासाठी छत्रपती शिवरायांचा मरहट्टाच्या पठारावरचा मावळा म्हणून ताकदीने पहिल्यांदा तिथे धावून जाणारा निष्ठावंत शिलेदार कोण होता तर ते आमचे वैभव नाईक होते. तिथे जेव्हा वैभव नाईकांनी प्रश्न उभे केले की अरे हा पुतळा पडलाच कसा काय, तर काय सांगतात शिंदे म्हणतात ताशी 45 किलोमीटरनं वारं वाहत होतं म्हणून पुतळा पडला. काय समुद्र किनाऱ्यावर पहिल्यांदा ताशी 45 किलोमीटरनं वारं वाहत होतं? जर समुद्र किनाऱ्यावर ताशी 45 किलोमीटरनं वारं वाहत होतं तर त्या किनाऱ्यावरच्या नारळाच्या झाडांचं काय झालं? मग झाडं पडली का? अहो नारळाची झाडं सोडा, झाडावरचं नारळ सुद्धा साधं पडलं नाही. काय नाटक आहे? कुणाला वेड्यात काढता? छत्रपती शिवरायांचा अवमान करता? शिवरायांची प्रतिकृती बनवताना जे अवशेष खाली पडले ते अवशेष बघितले तर छत्रपती शिवरायांच्या चेहऱ्यावर मस्तकावर खून दाखवता? आतापर्यंतच्या कुठल्याही पुतळ्यावर महाराजांच्या मस्तकावर घाव असलेली खून दिसली नाही. ती महाराजांच्या मस्तकावरची घाव असलेली खून ही का दाखवली? ही कुठली मानसिकता आहे? ही कोणती मानसिकता आहे? आणि त्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याबद्दल आम्हाला अस्मिता आहे. तो आमच्या अस्मितेचा विषय आहे. आमची अस्मिता आहे म्हणून आम्ही जेव्हा तिथपर्यंत पोहोचतो तेव्हा गुंडागर्दी करतात राण्यांची पोरं. त्या एबीपी माझावाल्याचा भूम ओढून घेतात. पत्रकार प्रश्न विचारतो, तुला तर बघतो रे, ए बोलू नको रे, ए गप बस रे. अरे काय, कोण आहात तुम्ही? समजता कोण स्वतःला? ए दादा दाखव रे गुंडागर्दी. अटक करायला सांगितले का? नाही मला फरक पडत नाही, कुठून येऊ द्या तुम्ही. फक्त कसं आहे आता मला कोर्टाचा कोण अपमान करतो तेवढं मला सांगा फक्त. 1-2 मिनिटांनी कोर्ट 2 मिनिटांना मी 10 मिनिटापासून उभं आहे. ते वकिलांना बोलून दे ना. माझ्या समोर तुम्ही गेलात आणि आलात पण मला का थांबव? काय बोल यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांमध्ये असहकार्य असेल आणि त्यांना योग्य रात्रभर मारून टाकेल. अटक करायला सांगितले का? नाही मला काय सांगतोय? आम्ही छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला म्हणून लोकांच्या भावना संतप्त आहेत. पोलीस समजावून सांगतायत. मी म्हटलं ना की पोलिसांचा धाकच ठेवला नाही लोकांनी. त्याला जबाबदार देवेंद्रजी आहेत. पोलीस बिचारे ऑर्डर फॉलो करणारे. पण देवेंद्र फडणवीस खरं तर ज्या खात्याचा जो मंत्री असतो त्याने आपल्या कर्मचाऱ्यांचा पालक म्हणून काम करायचं असतं. पण फडणवीसांनी गृह खातं सांभाळताना अजिबात आपल्या कर्मचाऱ्यांचा विचार केला नाही. उलट सगळ्या राजकीय नेत्यांची भलावण करण्याचा प्रश्न सगळा सांभाळला, ज्याचा परिणाम पोलिसांबद्दल धाक उरला नाही. आणि ज्याचा परिणाम म्हणून अशा पद्धतीने ही आरेरावी वाढत गेली. आणि काय सांगतायत नारायण राणे, एकेकाला घरात घुसून मारेल. काय कमाल आहे. आणि रुबाब तिथे गुंडागर्दी. अहो तुम्ही उभे राहिला तर त्या उद्धव साहेबांच्या कमरेला लागता हो. काय बोलताय? काय तुम्ही काय बोलावं ते? यांनी घरात घुसून मारायच्या बाता कराव्या? अहो यांना 50 वेळा आम्ही 50 वेळा सांगतोय. आणि हो खबरे जर असतील ना इथे नितेश राणेचे, निलेश राणेचे, नारायण राणेचे, कुठेही असतील खबरे, खबऱ्यांना नीट आपलं सांगणं आहे. सुषमा अंधारे तुमच्या इलाक्यात घुसून तुम्हाला ललकारतील. वेंगुर्ला तालुक्यातील मातोण येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेवी सातेरी जत्रोत्सवाला शुक्रवारी असंख्य भाविकांनी उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं आहे. वेंगुर्ला तालुक्यातील मातोण येथील प्रसिद्ध व जागृत देवस्थान श्रीदेवी सातेरी जत्रोत्सवाला शुक्रवारी असंख्य भाविकांनी उपस्थित राहत श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेतलं. यावेळी भाविकांनी संपूर्ण दिवस निर्जळी उपवास धरून श्रीदेवी सातेरीच्या मंदिराभोवती लोटांगण घातलं. म्हणून
ही जत्रा लोटांगणाची जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे। सकाळपासूनच मंदिरात भाविकांनी उपस्थित राहत देवीची ओटी भरून नारळ केळी अर्पण केली। यानंतर सवाद्य तरंगदेवता व श्रीदेवी सातेरी श्रीदेव रवनाथ यांची उत्सवमूर्ती मंदिरात आल्यानंतर सालाबाद धार्मिक विधींना सुरुवात झाली। यानंतर संपूर्ण दिवस निर्जळी उपवास केलेल्या शेकडो आबालवृद्धांनी मंदिराभोवती लोटांगण घालून नवस फेडला। यानंतर प्रतिप्रमाणे स्थानिक गावठणवाडी मित्रमंडळ यांच्या वतीने नाट्यप्रयोग सादर करण्यात आला। संदेश पारकरांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे देवगडमध्ये येणार आहेत। उद्या दिनांक 17 तारीख रविवार संध्याकाळी 4 वाजता माझ्या मतदारसंघामध्ये देवगड शहरामध्ये महाराष्ट्राचं युवा सेनेचे प्रमुख, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आदित्य साहेब ठाकरे हे दौऱ्यावर येत आहेत। त्यांची जाहीर सभा देवगड शहरामध्ये होत आहे आणि म्हणून या सभेला मोठ्या संख्येनं जिल्हावासियांनी, मतदारसंघातल्या जनतेने आणि शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं। खरं तर महाराष्ट्राचं युवा नेतृत्व म्हणून आदित्य साहेबांकडे पाहिलं जातं। एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ज्या पद्धतीनं संघटनेच्या युवा सेनेच्या जडणघडणीसाठी जी मेहनत आदित्य ठाकरे साहेब घेत आहेत आणि त्यांचे जे विचार आहेत त्यांच्या या सगळ्या मार्गदर्शनामुळे फार मोठं चैतन्य, फार मोठं जोश या सिंधुदुर्गाच्या युवाईमध्ये, तरुणांमध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि एक शिवसेनेचा भविष्यातला एक वारसा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। आदित्य साहेब हे सातत्यानं मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दौरे त्या ठिकाणी करतायत। उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या सगळ्या दौऱ्यांना त्या ठिकाणी मिळतोय आणि म्हणून एक तरुणाईमध्ये एक भगवं वातावरण महाविकास आघाडीचं आणि शिवसेनेचं हे त्या ठिकाणी निर्माण होताना दिसतंय आणि मग माझ्या मतदारसंघात आल्याच्या नंतर जो काय फरक या सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांच्या येण्यानं,
त्यांच्या विचारानं आणि त्यांच्या जोशपूर्ण किंवा सगळ्या त्या उत्साही वावर असल्यामुळं एक पूर्ण मतदारसंघामध्ये एक फरक त्या ठिकाणी पडणार आहे आणि मोठं मताधिक्य हे संदेश पारकरला पर्यायानं शिवसेना महाविकास आघाडीला मशाल या चिन्हावर या मतदारसंघातून होणार आहे. आणि म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारसंघातल्या जनतेला आणि विशेष करून देवगड शहरवासियांना या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो. आणि ही सभा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे त्या ठिकाणी यशस्वी आपण करूया आणि कार्यकर्ते त्यासुद्धा ही स्पर्धा. दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी सोनुर्ली माऊलीच्या वार्षिक जत्रोत्सवास प्रारंभ झालाय. लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवी माऊलीच्या जत्रोत्सवासाठी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व इतर राज्यातूनही भाविकांनी पहाटेपासूनच सोनुर्लीत गर्दी केली आहे. दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी सोनुर्ली माऊलीच्या वार्षिक जत्रोत्सवास प्रारंभ झालाय. लोटांगणाची जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवी माऊलीच्या जत्रोत्सवासाठी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व इतर राज्यातूनही भाविकांनी पहाटेपासूनच सोनुर्लीत गर्दी केली आहे. जत्रोत्सवानिमित्त दर्शनासाठी व ओटी भरण्यासाठी पहाटेपासूनच हजारोंच्या संख्येनं भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. पोलीस प्रशासनाबरोबरच देवस्थान कमिटी व स्थानिक भक्त मंडळानं चोख नियोजन केलं असल्यामुळे भाविकांना सुलभपणे दर्शन घेता येत आहे. रात्री उशिरा लोटांगण सोहळा संपन्न होणार आहे. पुरुष व महिला आपले नवस फेडणार आहेत. उद्या तुळाभारानंतर उत्सवाची सांगता होणार आहे. आज हे दक्षिण कोकणचं प्रति पंढरपूर म्हणून याची प्रसिद्ध जत्रा आहे. ही लोटांगणाची जत्रा म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि ही ज्या ठिकाणी ही नवसाला पावणारी देवी असल्यामुळे लाखो भाविक हिच्या चरणी आपले नतमस्तक होण्यासाठी आज उपवास करून तिथं लोटांगणाचं ते स्त्री पुरुष इथे रात्री इथे ज्या वेळेला मांडावरनं इथे पालखी आल्यानंतर तो जो लोटांगणाचा कार्यक्रम असतो तो सगळ्यात परमोच्च बिंदू असा जो म्हटला जातो असा लोटांगणाचा कार्यक्रम इथे चालू होतो. आज ज्या ठिकाणी लोकांना जर ज्या वेळेला काहीतरी संकट आल्यानंतर त्या ठिकाणी देवीचा धावा करण्यासाठी म्हणून लोक बोलतात की मी जर माझं हे काम झालं तर मी तुझी आपली लोटांगण घालेन किंवा काहीतरी नवस करेन. अशा पद्धतीने हे करून जो नवस असतो तो कुठूनही जरी नवस केला तरी ही जी लोटांगणाची जत्रा आहे ती देवी जी आहे ती नवसाला पावणारी असल्यामुळे त्यांचं जे मनोबल आहे ते संकटाला धावणारी असल्यामुळे त्यांचं जे काही जी समस्या असेल ती दूर होऊन त्यांना त्याचा गुण येतो. म्हणून इथे लाखो भाविक आज या चरणी नतमस्तक होतात. उद्या तुळाभाराचा जो कार्यक्रम असणार आहे तो कशा पद्धतीचा असतो त्याबद्दल? जो तुला केली जाते ती काही मुलं ज्यांची वाढ होत नाही, काही कृष्ण असतात, त्यांना या ठिकाणी काही खाल्लेलं त्यांच्या काही हे नसतात किंवा काही अशी असतात की ज्यांना अपत्य होत नाही तर त्यावेळेला ती पण सांगतात की तुला अपत्य होईल पण ते झाल्यानंतर त्याची तुला करावी. अशा प्रकारे जी तुला केली जाते ही त्यांच्या ज्याच्या नावे तुला केली जाते
ती त्याच्या वजना एवढं जे काही त्यांची इच्छा असेल त्या पद्धतीचं सामान देऊन इथे तराजूमध्ये ज्याप्रमाणे तुला मोजली जाते असं उद्या सकाळी 8 वाजल्यापासून तो कार्यक्रम चालू होईल. कुडाळ मालवण मतदारसंघात वैभव नाईक जिंकून येतील असा विश्वास व्यक्त करत कुडाळ मालवणमधील प्रवेश भाजपमधून शिंदे सेनेत झाले आहे तसा टोला परशुराम उपरकर यांनी लगावला आहे. कुडाळ मालवण मतदारसंघाचे उमेदवार 11 वाजता उठतात अशा प्रकारचे तिकडच्या काही पदाधिकारी कार्यकर्ते खाजगीत सांगत असतात. कार्यकर्ते 9 वाजता प्रचाराला तयार असतात, पण त्या भागाचे असलेले उमेदवार हे 11 वाजता उठून प्रचाराला लागतात. त्यामुळे काही कार्यकर्त्यांमध्ये आज गैरसमज निर्माण झालेला आहे. मधल्या काळात पण जे संध्याकाळच्या वेळात मी पक्षाचं कामच करणार नाही, पक्षाचं असंच हेच करणार नाही अशा प्रकारचं सांगून पण तिथे संभ्रमण केला. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेमध्येच निलेश राणे आपल्या बाबतीत असे काय करतात का दिसतो. आणि ती तशाच प्रकारचा मी आपल्याला व्हिडिओ ऐकवतो जो चिपळूणमध्ये झाल्यानंतर ते दापोलीमध्ये जाऊन जे मीटिंग घेतली ती सर्वसामान्य असलेला उमेदवार अशा किंवा असलेले लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या मीटिंग घेऊ शकतो काय किंवा मीटिंगमध्ये अशा प्रकारचं करू शकतो काय हे खऱ्या अर्थाने आता मतदारांनी ठरवलं पाहिजे. कारण मतदारांना अशा प्रकारचा व्हिडिओ मी आता प्ले करतो. ही व्हिडिओ आणि लागून कशी नकरी मारतो बघा समोर नाही तुझी चड्डी पिवळी झाली नाही तुला झाली ना हॉस्पिटलमध्ये मी सांगून येत तुला आता निलेश राणे आज कुणाकडे जाहीर करतो तू 100 बाबांच्या ओळख असते कुणाकडला फक्त 5च कॉन्ट्रॅक्ट भास्कर यादव त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो 3 साल याच्यासारखी दिसत पण नाही त्याच्या घरी कोण आणतो माहित नाही ती दिसतच नाही तिच्या आईला विकला दाखवून मुंबईचा वाईट शॉप चालवतो तो खडवातो काय छाटीतो कुठला तो समीर तुझ्या कुठल्या कुटुंबात चालायला होतो का मी साड्या कोणपण चढून गेले हे तुला झाला तुझ्यासारखा दिसत नाही हे सोडून तू त्यांच्यावर कर आमच्या नाण्याचा पण आला की काय म्हणजे अशा प्रकारचा जर उमेदवार कुडाळ मालवणच्या मतदारसंघाने निवडून देण्याचं ठरवलं असंसदीय भाषा वापरून जे सर्वसामान्य नागरिकांना मतदारांना महिलांना लाजवेल असं महिला समोर आहेत त्याची पण भान न ठेवता अशा प्रकारच्या शिव्या देणे कोणीही असो खाजगीत शिव्या देणे वेगळं आणि व्यासपीठावरून देणे वेगळं. व्यासपीठावर आम्ही पण बऱ्याच बैठकांना जातो बैठकांमध्ये अशा प्रकारचं नाही ज्या असलेल्या वेगळ्या संसदीय भाषेमधूनच खऱ्या अर्थाने एकमेकावर टीका करण्याची गरज आहे. पण अशा प्रकारच्या टीका आणि अशा प्रकारच्या जे भाषा या जिल्ह्यात वाढवायच्या आहेत का
आज या ठिकाणी बघितल्यानंतर या सर्व सभा म्हणा किंवा संध्याकाळचा हा कार्यक्रम चाललेला आहे, हा कार्यक्रम थांबण्याची गरज आहे. आणि म्हणूनच अशा उमेदवाराला आपण निवडून देण्यापेक्षा आज सुसंस्कृत असलेले वैभव नाईक, जे प्रत्येकाच्या घराघरात जातात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणीला थांबतात, वेगवेगळ्या त्यांचे प्रश्न सोडवतात, त्या खऱ्या अर्थाने त्यांना निवडून देण्याची गरज आहे. कारण ह्या ज्या उमेदवार जे आहेत त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं काम केलं आणि तिकीट मिळाल्यानंतर शिवसेना चोरलेल्या शिवसेनेचं काम करतायत. आणि आज आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे जे प्रवेश होत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे शिवसेनेत आल्याचे प्रवेश होत आहेत. याचा अर्थ हे आपल्या पक्षाला, पूर्वीच्या पक्षाला संपवायचा आहे. अधिक या अशा जिल्ह्यांमध्ये, अशी जो सिंधुदुर्ग जिल्हा हा महिला प्रधान जिल्हा आहे, या महिला प्रधान जिल्ह्यामध्ये अशी भाषा जर वापरली तर असलेल्या आया बहिणींना काय समजायचं, किंवा असलेले चाकरमानी सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा हा उमेदवार आपल्याला घरी बसवण्याची गरज आहे. वैभव नाईक 10,000 जिंकून येणार आहेच, पण वैभव नाईक आता याच्यापैकी अशा या कालच्या सुषमा स्वराजनी आपले दाखवलेले व्हिडिओ आणि त्या महिलांना जे पटलं, त्यातून वैभव नाईक आता 20 ते 25,000च्या लीडनी निवडून येतील. अशा प्रकारचा आता यांच्या वागणुकीमुळे आणि यांच्यासह एकच नाही, जो मागे संदीप सावंतनी पण जे काय सांगितलं की तुझ्या बायकोवर बलात्कार करतो वगैरे काय करतो, म्हणजे अशी ही असंसदीय भाषा वापरणे आणि असंसदीय भाषा वापरून मतं मागणे हे खरंच चुकीचं आहे. नितेश राणेंच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलावलं असल्याचा टोला देवगडमधील पदाधिकाऱ्यांनी केला आहे. देवगड तालुक्यातला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा जो प्रचार चालू आहे आणि प्रचारात घेतलेली आघाडी, जनमानसातला प्रतिसाद त्यांना चांगला मिळतोय आणि त्यामुळे नितेश राणे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि त्यामुळेच फडणवीस साहेबांना प्रचारासाठी सभा घ्यावी लागते किंवा आणावं लागतंय. विकास करून हे दिग्गज नेते इतके वर्ष इथे राजकारण करतायत, इतके वर्ष पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत, तरीसुद्धा फडणवीस साहेबांना इथे आणण्याची नामुष्की त्यांच्यावर येते. याचाच अर्थ आपल्या प्रचारातली किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची ताकदसुद्धा त्यांना लक्षात आली आहे आणि सद्यस्थितीतलं वातावरण, जनमानसातली असलेला उद्रेक हा त्यांच्या लक्षात आला आहे, हे यावरून आपल्याला दिसून येतं. संदेशभाईंना हा सर्वसामान्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, सगळ्यांच्या घरी पोचणारा व्यक्ती आहे. त्यांच्या घरी पोचायचं असेल तर कोणालाही कुठच्याही वशिलेची गरज लागत नाही, कोणाला मध्यस्थाची गरज लागत नाही आणि सर्वसामान्यांनी हाक मारल्यानंतर त्याच्याकडे हाकेला धावून जाणारा कार्यकर्ता असल्यामुळे तो सगळ्यांच्या जनमानसातला प्रतिनिधी आहे असं लोकांना वाटतं आहे. त्यामुळे संदेशभाईंना निवडून द्यायला लागेल. देवगड तालुक्यात आहे ही परिस्थिती खूप चांगली आहे, त्यामुळे मोठ्या नेत्यांच्या सभांचं काय फार मोठं आयोजन केलेलं नाही आहे. आदित्यसाहेब ठाकरे हे 17 तारखेला येणार आहेत, त्यांची एकच सभा देवगड तालुक्यात होईल. विकासासाठी अजून 5 वर्ष मागत असतील तर ते नितेश राणेंचं अपयश असल्याची टीका बुवा तारे यांनी केली आहे. नमस्कार. आज आपण इथे सर्वप्रथम देवगड शहरवासियांचं जे आज दिरबादेवीचा उत्सव आहे, त्रिपुरी पौर्णिमेचा, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. दिरबादेवी ग्रामदेवता असल्यामुळे पण आजच्या दिवशी देवगडचा कचरा संकलनाचं काम हे बंद ठेवण्याची नामुष्की प्रशासनावर आली. तर ती का आली तर देवगडचे जे माजी नगराध्यक्ष आहेत योगेश चांदोसकर यांच्यानी या अगोदर एक राष्ट्रवादीच्या आपल्या उपनगराध्यक्ष आहेत या भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे कुठेतरी त्यांना वाटलं की आता आपला नगराध्यक्ष बसणार, आपली सत्ता येणार, त्यासाठी त्यांनी आपल्या मार्फत एक जागा दिली कचऱ्याच्या संकलनासाठी. पण ती जागा दिल्यानंतर कुठेतरी शासन निर्णय झाल्यावर त्याच नगराध्यक्षांचा कार्यकाळ 5 वर्षाचा झाल्यामुळे त्यांचा भ्रमनिरास झाल्यावर त्याच जागेतून नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना अक्षरशः त्यांनी हाकलून दिले की माझ्या जागेत तुम्ही पाऊल टाकायचं नाही, इथून चालते व्हा. मी बाकी भाजपच्या नगरसेवकांना आवाहन करेन की सभागृहात त्यांच्यानी
चांदोसकर यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडलेला की त्यांनी देवगड शहराचा कचऱ्याचा प्रश्न सोडविला. माझं आव्हान आहे त्यांना की त्यांनी तसाच एक आता येणाऱ्या आगामी मासिक सभा असेल त्याच्यात त्यांच्या निषेधाचा पण तसाच एक ठराव घ्यावा. केवळ स्वार्थापोटी किंवा कुठेतरी आम्हाला देवगड शहराची काळजी आहे म्हणून त्यांनी ते हे सर्व केलं. जसं देवगड शहरवासियांनी चांदोसकर असतील, रामाने असतील यांना जसं घरी बसवलं तसं ते त्यांच्या जीवावर उड्या मारतायत, त्यांना पण घरी बसवावं असं मी त्यांना आवाहन करीन. त्यांना कोणत्याही देवगड शहराच्या आमदार नितेश राणेंना 10 वर्ष झाली तरी कोणते पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल, कोणतेही प्रश्न सोडवता आले नाही आहेत. त्यानंतर त्यांनी जवळपास मला वाटतं 10 वर्षात फक्त इव्हेंट केले, कार्यक्रम केले, त्यांचे गाजावाजा केले, औषध आपल्या दारी असतील, कुत्र्यांसाठी शेल्टर असेल, मोफत त्याच्यानंतर मोफत वायफाय असेल किंवा तुमचा ह्याचा वॉटर पार्कचा प्रोजेक्ट असेल, असे फक्त इव्हेंट केले. त्याच्यावर पुढे काहीच झालं नाही 10 वर्षात. आणि मला वाटतं आज त्यांनी एक प्रेस घेतली आणि सांगितलं की देवगडवासियांचा पाणी प्रश्न मी सोडवीन, मला अजून एक संधी द्या. 10 वर्षात तुम्ही सोडवू शकलात नाही. आज देवगड शहराचा हॉस्पिटलचा प्रश्न गंभीर आहे. तिथे मला वाटतं गेल्या महिन्यात 1-2 दिवसाचं मूल दगावलं. पोस्टमार्टमच्या रूमची अवस्था वाईट आहे. तिथे 50 खाटांचं जे हॉस्पिटल होत आहे त्याची प्रशासकीय मान्यता असेल किंवा तांत्रिक मान्यता असेल किंवा त्याची निधीची तरतूद असेल ही महाविकास आघाडीच्या काळात झालेली असून त्यांनी फक्त आपण केलं आहे. ठेकेदार त्यांच्या मर्जीतला असल्यामुळे त्याला घेऊन नारळ फोडून आम्ही केलं असं कुठेतरी भासवत आहेत. त्याच्यानंतर त्यांनी पवनचक्की गार्डनचा पण विषय तसाच आहे. पवनचक्की गार्डनचा शिवसेनेचा पालकमंत्री असताना नगरोत्थान किंवा पर्यटनच्या माध्यमातून जे पैसे आले त्या पैशाचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही. त्याच्यासाठी जे पार्किंग असेल किंवा लहान मुलांचा प्ले एरिया असेल, हे कोणतीही सोयी सुविधा नाही. आज मुलांना खेळण्यासाठी तिथे कोणती जागा नाही किंवा जो प्रतिबंधित एरिया आहे पवनचक्कीचा, तिथे पर्यटकांचा कधीही जीव जाऊ शकतोय. या अगोदर पण काही घटना घडलेल्या आहेत. हे त्यांचं एक कुठेतरी अपयश आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या निधीचा पण त्यांना योग्य विनियोग करता आला नाही. त्याच्यानंतर त्यांनी देवगड बस स्टँड असेल त्याच्या जवळजवळ त्याचा पण गाजावाजा केला की आम्ही 2 कोटी रुपये निधी उपलब्ध केला. तर ते त्या अधिकाऱ्यांचं श्रेय होतं. त्या अधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवलेला पण त्याचं पण काम त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांनी केलं. आज 2 कोटी रुपये खर्ची घालून तिथे देवगडच्या शौचालयाची अवस्था बघा. देवगड बस स्टँडची असेल किंवा काही सुधारणा नाही. जी सगळं स्ट्रक्चर त्याचं बाद झालं आहे, शिगा सडल्या, त्याच्यावर फक्त प्लॅस्टर मारून कलर काम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. तसेच बाकीचे जे विषय आहेत पाणी प्रश्नासाठी आम्ही आमच्या काळात त्या पाणी योजनेचं देवगड दहीभाव नदी योजनेचं आम्ही वॉटर ऑडिट करून घेण्यात आलं. त्याचे वॉटर लॉसेस काय काय आहेत, NRV वॉल कुठे बसवायचं आहे, एक्सप्रेस फीडर लाईन आहे, हे सर्व आम्ही केलं. आमदार महोदयांनी मला वाटतं सभागृहात येऊन आम्हाला शब्द पण दिला एकत्र येऊन काम करू. फक्त तो तेवढ्यापुरती स्टंटबाजी होती. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर काहीच पाठपुरावा केला नाही की कोणता पत्रव्यवहार केला नाही. उलट आम्ही आमची सत्ता नसताना पण नगराध्यक्ष मॅडम असतील किंवा त्यांच्या सहकार्याने असेल, त्यांचे मंत्री असतील गुलाबराव पाटील किंवा आमचे खासदार असतील विनायक राऊत यांच्या माध्यमातून आम्ही पाणी आरक्षण दाखल्याचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण करून आज ती योजना तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यतेच्या टप्प्यावर येऊन थांबली आहे. ती जर तांत्रिक मान्यता आमचं सरकार आले निश्चित आम्ही ती योजना वर्षाच्या आत पूर्ण करून शहरवासियांना पाणी देऊ. यांना त्या देवगड शहराच्या जनतेशी काही पडलेलं नाही. उलट ते देवगड जनतेच्या शहरावर रागच काढतात की त्यांनी आम्हाला निवडून दिले, त्यांच्याकडनं सत्ता हिरावून घेतल्याचा एक देवगड जनतेवर राग काढण्यात आलेला आहे. 32 कोटी रुपये जर त्यांना खरोखर एवढा कळवळा असता तर 32 कोटी रुपये त्यांनी शहरासाठी जो निधी दिला त्या निधीमध्ये पाण्याच्या पंपासाठी आम्ही फक्त 30 लाखाची मागणी केलेली होती. एक 5 किलोमीटर लाईन बदली करण्यासाठी 1.5 कोटी रुपये आम्हाला हवे होते. ते पण देण्याचं त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. उलट त्यांच्या जे नगरसेवक आहेत किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी वैयक्तिक फायद्याची किंवा वैयक्तिक जी ठेकेदारी करण्याची कामं जी फायद्याची आहेत त्यातनं जनतेला काहीच फायदा झालेला नाही. आज आनंदवाडी स्मशान असेल किंवा मळईचा रस्ता होता, इतर जे रस्ते होते किंवा माझ्या वॉर्डमधील रस्ते होते, निव्वळ फक्त आम्हाला आमचे वॉर्ड आहेत म्हणून त्यांनी कुठेतरी सुडाचं राजकारण करून आजपर्यंत ती कामं तशीच अडवून ठेवली आहेत.
त्यामुळे देवगडवासियांना माझं आव्हान आहे की जर आमदार तुम्हाला आव्हान करत असतील की मला अजून 5 वर्ष द्या, मी तुमचा गेली 10 वर्ष ते पाणी प्रश्न सोडवू शकले नाही. फक्त विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून त्यांनी एकदा बॅनर घेऊन स्टंटबाजी केली. त्याच्यानंतर परत त्याच्या जो लेखी पाठपुरावा करावा लागतो, महाराष्ट्र ग्रामीण पाणी पुरवठा असेल किंवा गुलाबराव पाटील किंवा इतर जे पाणी पुरवठा मंत्री असतील त्या खात्यांमार्फत जो पाणी पुरवठा, त्यांनी त्यातलं काही केलं नाही. उलट आम्ही आमच्या माध्यमातून 200 डंपर गाळ काढण्याचा असेल किंवा फायर शहरासाठी महत्त्वाचं जे फायर ब्रिगेडची गाडी आणली, बेच क्लीन मशीन आणली, इतर अशी खूप जे लोकांच्या फायद्याची आणि गरजेची कामं आहेत ती आम्ही केली. पण या आमदारांनी काहीच करू शकले नाही. खासदारांच्या माध्यमातून आज देवगड आनंदवाडी प्रकल्प आहे जेटीचा, जो महत्त्वाचा आहे, देवगडचं अर्थकारण बदलण्याची ज्याच्यात ताकद आहे, तो जवळजवळ 80% आम्ही आज पूर्ण करून घेतला. 1200 मीटरचा जेटीचा रॅम्प पूर्ण झाला. मी एक 4/10 2024 एक उपोषणाचं पत्र दिलेलं देवगड बंदराचा गाळ काढण्यासाठी. त्याच्या माध्यमातून आज माझ्याबरोबर MFD महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंटच्या ज्या आयुक्तांनी मीटिंग करून त्यांनी आज देवगड बंदरात ड्रेजर दाखल झालेला आहे. त्यामुळे देवगड मच्छीमारांचा जो प्रश्न होता, गाळामध्ये ज्या बोटी रुततात किंवा सुकतीवेळी ज्या बोटींना अपघात होण्याचे जे हे आहेत चान्सेस आहेत ते कुठेतरी कमी होऊन आज देवगड बंदराचा गाळ काढल्यामुळे एक चांगला एक विषय मार्गी लागणार आहे. अशी भरपूर कामं आमच्या माध्यमातून झालेली आहेत. आमदार जर अजून 5 वर्ष मागत असतील तर हे त्यांचं अपयश आहे. त्यांच्याच याचं जे दुसरी एक जागा भटवाडी येथे घेतलेली, पण तिथे पण त्यांच्याच कार्यकर्त्यांनी कुठेतरी कंपाऊंड घालून ती पण जागा आज बंद केली. इकडची पण जागा बंद केली. यापूर्वी आम्ही दाभोळ्यात जागा घेतली. त्या दाभोळ्यातल्या जागेचा ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव घेतला, बॉडी सदस्यांचा ठराव घेतला, 3 फेज कनेक्शन मंजूर करून घेतलं. तिथे बॉटल क्रशिंग मशीन असेल, खताची मशीन असेल किंवा हायड्रोलिक प्रेस करून क्यूब बनवायची मशीन असेल, या सर्वांचं फाउंडेशन मशीन बसून एक प्रोजेक्ट सुरू होणार होता. तिथे पण चांदोसकर असतील, रामाने असतील किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील यांनी राजकारण करून ती पण जागा आमची बंद पाडली. त्यामुळे सद्यस्थितीत आता कचरा संकलन कालपासून प्रशासनाने बंदच केलं जागा नसल्यामुळे. प्रत्येक ठिकाणी यांनी राजकारण केलं. साळसकर यांनी बॅग भरायलाच घ्यावी. त्यांनी जर राजकारण सोडेन अशी भाषा केली असेल तर त्यांनी नुसते आधी त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटो फक्त नगराध्यक्षांच्या दालनात लावून दाखवत, बाकी त्यांना एकत्र आणण्याचा नंतर विषय. नुसते एकत्र त्यांचे फोटो बाबा त्यांच्या नेत्यांचे आणि शिंदे गटाच्या नेत्यांचे फोटो फक्त लावून दाखवत. कणकवली विधानसभा मतदारसंघाचे उबाटाचे उमेदवार संदेश पारकर यांचा शनिवारी खारेपाटण व बाजार परिसरात झंझावाती प्रचार दौरा झाला. यावेळी खारेपाटण बंदरवाडी येथील नागरिकांनी संदेश पारकर यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे. संसार चालवायचा, अतिशय गरिबीमध्ये आहोत. एवढी महागाई करून ठेवली की सामान्य माणसाला जीवन जगता येणार नाही. तिसरी गोष्ट, किती लोक बेकार आहेत. तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण दिलं, BA BCom सगळी पदवी घेऊन झाले, आहे नोकरी या जिल्ह्यात? कुठे आहे एखादा कारखाना? आहे की उद्योग? ज्या राणेनं आपण केंद्रामध्ये उद्योग मंत्री केलं, 2.5 वर्ष उद्योग मंत्री होते. जर जिल्ह्याच्या विकासाची मानसिकता असती, या तरुणांच्या हातामध्ये रोजगार द्यायचा जर त्यांच्या मनामध्ये असतं तर एक मोठा कारखाना या माझ्या जिल्ह्यामध्ये येऊ शकला असता. 5,000 तरुणांना रोजगार मिळू शकला असता. आज जी माझी मुलं गोव्यामध्ये भांडी घासतात, हॉटेलमध्ये, कुठंतरी मुंबई, पुणे, कोल्हापूरमध्ये जात आहेत. ना कुटुंबाचा आनंद, ना आई वडिलांची सेवा, ना स्वतःच्या शेतीमध्ये राहू शकत. 10-15 हजारची पगार काय त्या मुंबईमध्ये त्याच्या हातात काय राहतं? तुम्हाला तो काय पाठवतो? काय परिस्थिती आहे? सगळी जी गरिबी, सगळी जे दारिद्र्य आहे हे तुमच्या नशिबात आहे, सामान्य माणसाच्या. आणि श्रीमंती जी आहे आणि अधिकार जे आहे, जी पैशाची मस्ती, सत्तेची गुरमी ही त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आता जास्त वेळ घेणार, आपल्याला जायचं आहे. 5 वर्ष आपल्याला परिवर्तन करायचं आहे, बदल करायचा आहे. कुठेतरी जो आपण या जिल्ह्याचे जे सुपुत्र आहोत, भूमिपुत्र आहोत, याचा आवाज कुठेतरी आता दबलेला आहे, तो बाहेर मोकळा झाला पाहिजे. प्रत्येक माणूस स्वाभिमानी असेल, गरीब परिस्थितीने गरीब पण मनाने श्रीमंत आहे.
पण काय झालंय, या प्रत्येक गावामध्ये या राणेंचे जे हाताच्या बोटावर मोजणारे गुंड जे आहेत, जे दलाल आहेत, दलाल, ते तुमची किंमत ठरवतात पैशामध्ये, 1500 रुपये मताची, आणि कुठेतरी चुकीचे माणसं निवडून येतात पैसे मी तुम्हाला सांगतो, हे प्रस्थापित आहे, हे भ्रष्टाचारी आहे, यांची घराणेशाही आहे. ही आपल्याला तुमच्यामध्ये ताकद आहे, तुमच्या एका मतामध्ये. यांचा जो माज आहे ना, सत्तेचा, पैशाचा, जी गुरमी दादागिरीचा हा माज, तुम्ही जनता त्या ठिकाणी उतरू शकते. तुमच्यामध्ये ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पवित्र मताचा हक्क प्रत्येकाला दिलेला आहे, या मताचं जर तुम्ही योग्य ठिकाणी मत टाकला तर या ठिकाणी चुकीचे माणसं सत्तेवर जाऊन रस्त्यावर येऊ शकतील. हे करण्याची ताकद आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. केसरकरांचा विजय पक्का, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. उद्धव ठाकरे कपाळावर पडलेला माणूस, नारायण राणे यांची टीका. आणि जुन्यांनी 15 वर्षात काय केलं, आमचा अर्चना घारेंना पाठिंबा, महिला कार्यकर्त्यांच्या भावना. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.